नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला सुरमई फ्राय करून दाखवणार आहे। त्यासाठी बघा, हे सुरमईचे तुकडे आणले आहेत, असे मोठे मोठे पीस करून आणलेले आहेत। 0 नंबरचा रवा आहे 1 चमचा आणि 1 चमचा ही तांदळाचं पीठ घेतले। अर्धा लिंबाचा रस घेतलेला आहे। हा मच्छी मसाला घेतलेला आहे। ही हळद घेतली आणि हा गरम मसाला पावडर घेतलेली। मी मच्छी मसाल्याची पण रेसिपी अपलोड केलेली आहे। तर आता ही ह्या प्लेटमध्ये आपण हे सगळं काढून घेऊया। आता ह्याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचे। तुम्ही लिंबाच्या रसाच्या जागी तुम्ही जर हे टाकलं ना, आगळ टाकलं, कोकमचं टाकलं तरी चालेल। कोकमचं पाणी करून टाकायचं, असं मिक्स करायचं। मग अशा पद्धतीत 0 नंबरचा रवा असला ना की एकदम कडक असे मस्त होतात एकदम। आता हा जे लिंबाचा रस आहे ना, तो आपण ह्या मच्छीला लावून घेऊया। हाताने असं चुळून घ्यायचं सगळीकडून व्यवस्थित, उलटं पलटं करून घ्यायचं। लिंबाचा रस बघा लावून घेतलेला आहे सगळीकडून। आता आपण बनवायला घेऊया। तर झटपट असं होतं, लय टाइम लागत नाही। तर ह्याच्यामध्ये आपल्याला हे असं दाबून लावायचं, एकदम असं हाताने लावून घेतलेलं आहे। तर आता आपण बनवायला घेऊया। तव्यात बनवणार आहे, तर तवा मी गरम करायला ठेवलेला आहे आणि त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आणि तेल चांगलं गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे आणि तेल गरम झालं की बघा गॅस बारीक करायचा ना, असं तेल सगळीकडून पसरून घ्यायचं। जेवढं बारीक गॅसवर तुम्ही बनवाल ना, तेवढं कडक आणि छान असं बनतात, कुरकुरीत होतं एकदम। अशा पद्धतीने बघा मध्ये टाकून घ्यायचं। कुठं जर असं लागलं राहिलं असेल तर असं लावून घ्यायचं आणि एकदम बारीक गॅसवर नाही तर मीडियम गॅसवर भाजून घ्यायचं। पलटी करून घेऊया आपण। आता एक 5 मिनिटं ठेवले बघा एकदम स्लो गॅसवर। असं थोडं थोडं हलवायचं, म्हणजे जर कुठं जर थोडंसं आपल्याला वाटलं की नाही भाजलं नाही आहे तर होऊन जातात। आपण पलटी करूया। बघा किती मस्त आणि कडक होतात, एकदम कुरकुरीत, एकदम असं मस्त चवदार। आणि अशा भाजून 2-3 दिवस जरी ठेवले ना तुम्ही पॅकबंद डब्यामध्ये फ्रीजमध्ये, तरी कधी कधी मग खायला असं काढायचं आणि थोडंसं तव्यामध्ये गरम करून खायचं। आता आपण ह्या साईडनं पण भाजून घेऊया। खालची साईड आपण भाजली का बघूया। बघा किती मस्त भाजली गेली, बघा कडक एकदम, किती मस्त भाजली गेली बघा, एकदम छान अशी। तर अशा पद्धतीने मी दुसरी पण भाजून घेते। तुम्हाला रेसिपी आवडली की लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।